नमस्कार मित्रांनो, परत आलो एकदा नवीन कविता घेऊन. कवितेचं नाव आहे बदल. तर कविता सादर करतो. बदल ती अशी आहे. पडोस तो अंगावर शीत अन पिवळं हायब्रीड, माय बापच असते दुनिया अन देव दिक. पडोस तो अंगावर शीत अन पिवळं हायब्रीड, माय बापच असते दुनिया अन देव दिक. नसतोच मी शब्दाबाहेर बेढब मायबापांच्या, नसतोच मी शब्दाबाहेर बेढब मायबापांच्या, मात्र हळद अंगी निहाल्यावर माईचा वाघोबा डरकाळ्या फोडतो स्त्री पदरा आडून. नसतोच मी शब्दाबाहेर बेढब मायबापांच्या, मात्र हळद अंगी निहाल्यावर माईचा वाघोबा डरकाळ्या फोडतो स्त्री पदरा आडून. गाईच्या माईच्या रक्ताच्या माणसावर व नात्यावर सुद्धा मती गुंग आणि मन घट्ट दगडासारखं माय बाप भाऊ भावकीसाठी आणि समाजासाठीही हळदीचा रंग फिक्का पडता पडता 4-2 दिवसातच विसर पडतो नाती गोती आणि जन्मगावाचा सुद्धा. काकणभर जास्तच गोडी जडते त्या हिरव्या वाडीची. पडोस्तोर अंगावर शीतन पिवळं हाब्रीड, मायबाप असते दुनिया आणि देवदी. 4-2 दिवसाचाच पडतो विसर नाती गोती आणि जन्मगावाचा सुद्धा. काकणभर जास्तच गोडी जडते त्या हिरव्या वाडीची, सासूरवाडीची. वखराला वखरताना लागते जसे वसन, हिरवाईमुळे जडत जातं हिरव्या वाडीचे व्यसन. वाईटच असतं व्यसन हे त्यालाच काय, मलाही पटत नाही. वाईट असतं व्यसन हे त्यालाच काय, मलाही पटत नाही. कारण नवा असतो गडी, नवीनच टोचलेली असते व्यसन. हिरव्यागार चाऱ्यामोर त्याची मान वर कशी आसन, हिरव्यागार चाऱ्यामोर त्याची मान कशी वर आसन. पडोस्तोर अंगावर शीत आणि पिवळं हायब्रीड, मायबापच असते दुनिया आणि देवदिक. नसतोच मी शब्दाबाहेर बेढब मायबापांच्या, मात्र हळद अंगी निहाल्यावर माईचा वाघोबा डरकाळ्या फोडतो स्त्री पदरा आडून. गाईच्या माईच्या रक्ताच्या माणसावर आणि नात्यावर सुद्धा. मित्र हो, कविता कशी वाटली, कवितेचा आशय कसा वाटला, कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि कवितेचा आशय कसा वाटला त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.